Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the fourth lecture about the chapter angle and their measurements. See, in the previous lecture, I had introduced you about two different methods of measuring angle, and one of them was degree measure, right? That is sexagesimal system it is called, but in short it is degree measure. And another is radian measure. तो थोडक्यात हे काय होतं बघा, डिग्री मेजर हे तर आपण वापरत आहोतच. म्हणजे आपण एक जे पूर्ण रोटेशन आहे, एक आपण समजा इनिशियल आर्म घेतला, हा समजा इनिशियल आर्म आहे, ओके. सपोज दिस इज ओ अँड दिस इज ए. ओ ए इज अन रे, इनिशियल रे, आणि तो असा पूर्ण एक रोटेट करून असा पुन्हा येतोय. म्हणजे याला म्हणतात कंप्लीट रोटेशन, वन रोटेशन. याला हे किती अंशाचा कोन असतो, हा 360 अंश. मग ह्याचे 360 भाग केल्यानंतर एक भाग म्हणजे 1 डिग्री असं आपण डिफाईन केलं. एका पूर्ण रोटेशनचे 360 भाग केले आपण समान, आणि त्यातला प्रत्येक भाग म्हणजे 1 डिग्री, ओके. आता पुन्हा आपण काय केलं, त्या डिग्रीचे 60 भाग केले, त्याला आपण मिनिट म्हणतो. त्या मिनिटचे 60 भाग केले, त्याला आपण सेकंड्स म्हणतो. दिस इज अबाउट डिग्री मेजर. आणि रॅडियन मेजर म्हणजे काय होतं, एक समजा तुम्ही सर्कल घेतलं, लक्षात घ्या. सपोज आय टूक अ सर्कल लाईक दिस, ओके. आणि मग त्या सर्कलच्या रॅडियस, समजा ही त्याची रॅडियस आहे आर, तर त्या रॅडियस एवढी लेंथ असलेला आर्क आपण घेणार. म्हणजे समजा हा इथे ए आहे, हे सेंटर ओ, हा बी. मग हा जो आहे ना ए बी, हा आर्क आपण मध्ये पाहिजे तर एक नाव घेऊया अजून, एक्स. ए एक्स बी हा जो आर्क आहे त्याची लेंथ किती आहे, त्या रॅडियस एवढी. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. लेंथ ऑफ द आर्क इज इक्वल टू रॅडियस. आणि मग त्या आर्कने सेंटर बरोबर केलेला जो अँगल आहे थिटा, दॅट इज कॉल्ड 1 रॅडियन. सो 1 रॅडियन इज अ मेजर ऑफ अन अँगल मेड बाय आर्क ऑफ द सर्कल हुज रॅडियस इज इक्वल टू आर. हा जो अँगल आहे दॅट इज थिटा, आणि त्याला आपण म्हणणार 1 रॅडियन. रॅडियन हे सी ने दाखवतात, लक्षात घ्या. मग हे दोन गोष्टी लक्षात घ्या, डिग्री मेजर आणि रॅडियन मेजर. काय फरक आहे त्याच्यामध्ये? डिग्री मेजरमध्ये एक पूर्ण रोटेशन आपण घेतल्यानंतर जे काही 360 होतात त्याचे आपण समान असे 360 भाग केले, त्यातला एक भाग म्हणजे 1 डिग्री. आणि रॅडियन मेजर हे वेगळं आहे, सर्क्युलर मेजर म्हणतात त्याला. म्हणजे त्याची खरी नावं काय आहेत आता, सेक्सागेसिमल सिस्टीम ऑफ मेजरिंग अँगल. सेक्सागेसिमल सिस्टीम म्हणजेच काय, डिग्री मेजर. आपण ते कसं दाखवतो, एक्स डिग्रीज. आणि सर्क्युलर सिस्टीम, सर्क्युलर सिस्टीम रॅडियन्स, एक्स रॅडियन्स. त्यामुळे तुम्हाला ही डेफिनिशन माहिती पाहिजे की व्हॉट इज मेंट बाय 1 डिग्री अँड व्हॉट इज मेंट बाय 1 रॅडियन. आणि मग आपणाला ह्यातलं रिलेशन, याच्यामध्ये म्हणजे कन्व्हर्शन कसं करणार आपण, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला गेल्या लेक्चरला सांगितलं आहे की पाय रॅडियन्स म्हणजे 180 डिग्रीज. हे असोसिएशन कायम लक्षात पाहिजे आपणाला, कारण आता ह्याच्या पुढे जास्त करून तुम्ही रॅडियन मेजर यूज करणार आहात, नॉट डिग्री मेजर. परंतु मग त्यांच्यामध्ये काय नातं आहे, तर पाय रॅडियन्स इज 180 डिग्रीज. त्यामुळे π/2 रॅडियन्स म्हटलं की ते 90 डिग्री, π/3 रॅडियन्स म्हटलं की 60 डिग्री. हे पटकन आपणाला सांगता येतं. मग त्याच्यामुळे पाय म्हणजे 180 असं एक आपण म्हणायचं अनेक वेळा की ते लक्षात राहतं. पाय रॅडियन्स इज 180 डिग्रीज, लक्षात घ्या, ओके. मग आता त्याचा कन्व्हर्शन फॉर्म्युला, लास्ट लेक्चर वी एंडेड विथ द कन्व्हर्शन फॉर्म्युला की डिग्रीजचं रॅडियन्समध्ये कसं करायचं. तर इट इज एक्स इंटू π/180 रॅडियन्स. आणि रॅडियन्सचं डिग्रीजमध्ये करायचं असेल तर एक्स इंटू 180/π डिग्रीज. सो यू हॅव टू रिमेंबर की ज्यावेळी मला डिग्रीजमधून रॅडियन्समध्ये जायचं आहे त्यावेळी पाय न्यूमरेटरला ठेवायचं. ॲक्च्युली पाय आणि 180ची व्हॅल्यू एकच आहे. पाय रॅडियन्स म्हणजेच 180 डिग्रीज. सो दिस इज नथिंग बट 1, बट दिस इज इन टर्म्स ऑफ डिग्रीज अँड दिस इज इन टर्म्स ऑफ रॅडियन्स. सो वेनेवर आय वॉन्ट टू कन्व्हर्ट टू रॅडियन्स, रॅडियन्सला इम्पॉर्टंट दिला पाहिजे. मग पाय हे न्यूमरेटरला घ्यायचं आपण. ऑलवेज वी अश्युम दॅट न्यूमरेटर इज इम्पॉर्टंट अँड डिनॉमिनेटर. म्हणजे असं काही नाही आहे, परंतु अंशस्थानी आहे ती क्वांटिटी, त्याला भागताय तुम्ही, ते काहीतरी मोठं आहे असं, समथिंग लाईक दॅट. ॲक्च्युली नथिंग ऑफ दॅट सॉर्ट इज देअर, but you can remember this way that whenever I want to convert into radians,
pi will be in the numerator. Whenever I want to convert into degrees, pi will be in the denominator. But otherwise pi and 180 are equivalent issues. Pi radians is same as 180 degrees. तेव्हा हा आपण कन्व्हर्शन फॉर्म्युला आहे आपण बघितले होते, लक्षात घ्या. मग आता तुम्हाला कसे प्रॉब्लेम्स असतात, इफ यू सी युअर बुक you will find the problems like this, right? See the problems that are asked. Convert the following degree measures in the radian measures. Like this the problem are asked. You have to convert degree to radians. बघा 70 degrees, -120, 1/4 degrees हे radians मध्ये मला करायचे. मग कसं करणार बघा, very simple. See, this is solved example actually, so we will solve some problems from exercise. That will be better. We will solve some problems from exercise so that you will get the actual feeling that we are solving some problems from the exercise. That will be better. Okay, but main issue is whether you solve them from exercise or you go through solved problems, it is one and the same thing. See, this is exercise 1.1. Okay, now what is asked in these problems? You can see that first thing is they want you to determine, correct, determine which of the following pairs of the angles are coterminal. बघा, म्हणजे याच्यामध्ये डेफिनिशन्स तुम्हाला वापरायचे आहेत. आपण एक दोन प्रॉब्लेम्स यातले करू. काल की परवा म्हणजे गेल्या 2 लेक्चर्समध्ये आपण हे सर्व डिस्कस केलेलं आहे. कोटर्मिनल अँगल्सचा तुम्हाला मी फॉर्म्युला काय सांगितलं आहे, हाऊ टू रेकग्नाइज दॅट अँगल्स आर कोटर्मिनल, देअर डिफरन्स इज डिव्हिजिबल बाय 360. बघा, इथे आपल्याला कोटर्मिनल अँगल्स आहेत का हे विचारलं आहे. कोटर्मिनल ह्या ज्या पेअर्स आहेत 210, बघा पहिली पेअर्स 210 डिग्रीज आणि -150 डिग्रीज. व्हॉट यू डू, सबट्रॅक्ट दॅट. बघा, समजा एका अँगलचं मेजर एक्स डिग्रीज असेल, दुसऱ्याचं वाय डिग्रीज असेल, तर आपण काय करणार, मॉड ऑफ एक्स मायनस वाय काढणार. मॉडची पण काही गरज नाही, जस्ट वी टेक डिफरन्स अँड सी वेदर इट इज डिव्हिजिबल बाय 360. एक्स मायनस वाय मॉड मस्ट बी काय सांगा, डिव्हिजिबल बाय 360, डिव्हिजिबल बाय 360. देन दे आर कोटर्मिनल अँगल्स. मग आता इथे बघा 210 वजा 150, 210 मायनस 150 डिग्रीज म्हणजेच किती होणार, 210 अधिक 150. ओके, सो इट इज 360. तर 360 ने भाग जातोच आहे त्याला. सो दिस पेअर ऑफ अँगल्स इज कोटर्मिनल. सो 360 डिग्रीज इज डिव्हिजिबल by 360. So 210 degrees and -150 degrees are coterminal angles. Very simple. आता दुसरं बघा, 360 आणि -30 असं त्यांनी म्हटलंय. आय विल एनलार्ज दिस. दुसरं काय म्हटलंय बघा, 360 डिग्रीज आणि -30 डिग्रीज. नाव सबट्रॅक्ट दॅट. 360 डिग्रीज मधून -30 डिग्रीज. दिस कम्स आउट टू बी 390. अब 390 ला 360 ने नाही भाग जात. 390 डिग्रीज इज नॉट डिव्हिजिबल बाय 360. नॉट डिव्हिजिबल by 360. Hence 360 degrees and -30 degrees are not coterminal. I hope you understand this. And when you understand this method, any problem you can solve. आता हे आपल्याला इतकं सोपं आहे की हे हजारो प्रॉब्लेम सोडवण्यात काय पॉईंटच नाही. तुम्हाला 2 अँगल्स दिलेले असतील, they will ask you whether these 2 angles are coterminal. What you do is subtract, त्यांचं वजाबाकी करा आणि पाहिजे तर मॉड घ्या, नाही घेतला तरी चालेल. समजा तुम्ही असं उलटं केलं, -30 मधून -360 केलं तर काय होईल, -390 येईल. पण -390 असो अथवा +390 असो, इट इज नॉट डिव्हिजिबल बाय 360.
सो आन्सर तेच येणार आहे. आन्सर विल नॉट बी डिफरंट. सेम आन्सर यू विल गेट. So I hope you understand this type of problems you can easily solve. Okay. Now see what is next problem. Question number 2 we will go for. Okay, here it is. Question number 1 मध्येच त्यांनी B एक पार्ट घेतलाय. Draw the angles of the following measures and determine their quadrants. I think this is very simple problem. तुम्हाला फक्त काय माहिती पाहिजे की मायनस म्हणजे काय. मायनस म्हणजेच क्लॉकवाईज रोटेशन. सी ऑलवेज तुम्ही आता नेहमीच काय करणार आहात बघा की यू विल बी ऑलवेज डिलिंग विथ अँगल्स इन स्टँडर्ड पोझिशन. त्यामुळे कसं असणार बघा, जर तुम्ही डायग्रॅम्स काढायच्या म्हटल्यात तर कसं होणार की फर्स्ट यू विल ड्रॉ युअर एक्स ॲक्सिस, ओके, युअर वाय ॲक्सिस, this is say y axis, x axis and y axis. Okay, now first angle is minus 140 degrees. बघा, minus 140 degrees. We have to determine their quadrants. मायनस म्हणजे निगेटिव्ह अँगल, म्हणजेच तुम्हाला क्लॉकवाईज जायचं आहे. त्याचा इनिशियल आर्म इथेच असणार असा OA. आपण अँगल इन स्टँडर्ड पोझिशन म्हटल्यामुळे व्हर्टेक्स ओरिजिन असणार आणि इनिशियल आर्म इज अलॉंग पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस. देर इज नो चॉईस फॉर यू. नाव यू हॅव टू रोटेट इन क्लॉकवाईज डायरेक्शन. मग हे तुमचं इथे आलात तुम्ही, हे 90 अंश झालं आणि पुढे 50 अंश, म्हणजे 180 अंश काय नाही आहे, त्याच्याहून लहान आहे. म्हणजे हे इथे कुठेतरी त्याचा हा टर्मिनल आर्म असणार. हा जो अँगल असेल हा मायनस 140 डिग्रीज. म्हणजेच टर्मिनल आर्म कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. दिस इज फर्स्ट क्वाड्रंट ॲज यू नो, दिस इज सेकंड क्वाड्रंट, दिस इज थर्ड क्वाड्रंट आणि दिस इज फोर्थ क्वाड्रंट. सो टर्मिनल आर्म इज इन थर्ड क्वाड्रंट. सो मायनस 140 डिग्रीज थर्ड क्वाड्रंटमधला अँगल आहे. सो यू कॅन राईट लाईक दिस. पुढे बघा 250 डिग्रीज पॉझिटिव्ह. 250 म्हणजे काय होणार बघा, हे 90, हे 180 आणि मग 70 म्हणजे तुम्ही जर पूर्ण इथपर्यंत आलात तर ते 270 झालं, पण आपणाला 250 म्हणजे हे इथेच कुठेतरी येणार असत. 20 अंश उरले, म्हणजे तो जो टर्मिनल आर्म असेल ना तो असा असेल. हा जो अँगल आहे हा 250 अंशांचा अँगल झाला. म्हणजेच कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे टर्मिनल आर्म, थर्ड क्वाड्रंट. सो 250 डिग्रीज इज अँगल इन अगेन थर्ड क्वाड्रंट. सिम्पल थिंग. पुढे 420. तर 420 म्हणजे काय झालं बघा, हे बघा इथे आपण दुसरी डायग्राम काढूया. 420 अंशाचा कोन म्हणजे इथे तुमचा O आहे, हा इनिशियल आर्म आहे. पॉझिटिव्ह अँगल 420 म्हणजे आधी एक पूर्ण रोटेशन झालंच 360 आणि अजून 60, म्हणजे हा असा अँगल असणार. ह्या अँगलचं मेजर किती आहे तर 420 डिग्रीज. टर्मिनल आर्म कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे बघा, फर्स्ट क्वाड्रंट. सो 420 अंशाचा कोन जो आहे त्याच्या बाबतीत तुम्ही काय म्हणणार, फर्स्ट क्वाड्रंटमधला अँगल. 750 बघा पुन्हा पुढचं तसंच होणार. 750 म्हणजे कसं होणार बघा, हे XY ॲक्सिस, हे एक पूर्ण रोटेशन 360, पूर्ण दुसरं रोटेशन 720 आणि अजून 30, म्हणजे असा अँगल असणार. दिस इज मेजर ऑफ दिस अँगल इज 750 डिग्रीज. कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे टर्मिनल आर्म, फर्स्ट क्वाड्रंट. सो 750 अंशाचा जो कोन आहे त्याचा टर्मिनल आर्म फर्स्ट क्वाड्रंटमध्ये आहे. सो इट इज अँगल इन फर्स्ट क्वाड्रंट. सोपं आहे हे, प्रॉब्लेम सोपे आहेत. सो आय थिंक यू कॅन डू रिमेनिंग प्रॉब्लेम्स. दे आर व्हेरी इझी. जस्ट यू हॅव टू रोटेट. आणि ऑलवेज आपण ह्या सर्व अँगल्समध्ये किंवा ह्या संपूर्ण चॅप्टरमध्ये आपण काय ॲश्युम करणार आहात, तर तुमचा जो अँगल आहे तो अँगल इन स्टँडर्ड पोझिशन आहे, राईट. सो देर इज नो वे बाय विच यू कॅन स्टार्ट विथ समवेअर अदर दॅन एक्स ॲक्सिस. नो, पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस हाच तुमचा स्टार्टिंग पॉईंट असणार. आणि निगेटिव्ह अँगल असेल तर क्लॉकवाईज, पॉझिटिव्ह असेल तर अँटी क्लॉकवाईज. वन्स यू रिमेंबर दिस, सच प्रॉब्लेम्स कॅन बी डन. आणि बघा तुमचा टर्मिनल आर्म तुम्ही कुठल्या क्वाड्रंटमध्ये आहे. सो इट इज अँगल इन दॅट क्वाड्रंट. ठीक आहे. पुढचं बघा आता, कन्वर्ट द फॉलोइंग अँगल्स इन टू रॅडियन्स. जस्ट नाऊ वी हॅव गिवन दिस फॉर्म्युले. फर्स्ट इज 85 डिग्रीज. So convert to radians. Third problem we are doing. Convert to radians. मग काय होईल बघा, 85 डिग्रीज
आय वॉन्ट टू कन्वर्ट इट इंटू रॅडियन्स. फॉर्म्युला काय, एक्स डिग्रीज इज इक्वल टू एक्स इंटू पाय बाय 180 रॅडियन्स. पाय बाय 180 रॅडियन्स म्हणजेच काय होणार आहे, 85 इंटू पाय बाय 180 रॅडियन्स. मग कसं होणार हे बघा आता, 85 इंटू पाय बाय 180 यू कॅन डिवाइड बाय 5, 17 5 85 आणि इथे 36 5 180. त्यामुळे ह्याचं उत्तर काय येईल, 17 पाय अपॉन 36 रॅडियन्स. सी रॅडियन्स म्हणजे सी लिहायचं, जसं हे डिग्रीज. आता 250 डिग्रीज पुढचं प्रॉब्लेम. काही ह्याच्यामध्ये कठीण नाहीच आहे ना, तुम्हाला फॉर्म्युला आहे हा. सो तुम्ही काय करणार, 250 गुणिले पाय बाय 180 रॅडियन्स म्हणजेच किती होणार, हे 0 0 जातील आणि काय होणार, 25 आणि 18 ह्याच्यात काही कॉमन नाहीच आहे ना, त्यामुळे 25 पाय अपॉन 18 रॅडियन्स. तिसरं बघा आता, कुठलं, -132 डिग्रीज. बघा त्याचं काय करणार आपण, मायनस साईन तशीच ठेवायची, -132 डिग्रीज. सो इट विल बी -132 इंटू पाय बाय 180 रॅडियन्स. मग कसं होईल, तुम्हाला भागाकार करावे लागतील. इथे 4ने भाग जातो, इथे 4ने भाग जातो, 45 चौक 180, त्यामुळे इथे 45 येणार आणि हे किती होणार, 66 दुणे 32 म्हणजे 33 -33 अपॉन 45. सो काय काय आन्सर होईल बघा, -33 अपॉन 45 -33 पाय अपॉन 45 रॅडियन्स. पण आणि इथे सुद्धा भाग लागेलच, 3ने भाग जातो, त्यामुळे -11 बाय 15 पाय, -11 पाय बाय 15 radians. This will be the answer. So I think remaining problems you can try. हे अतिशय सोपा चॅप्टर आहे, परंतु हा सर्वात महत्त्वाचा आहे. आता इथे बघा आणखी एक प्रॉब्लेम आपण करूया, की इथे बघा 75 डिग्रीज 30 मिनिट्स असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय झालं, जर आपण हे आपण पुसूया जरा, हे काय म्हटलं आहे बघा, 75 डिग्रीज आणि 30 मिनिट्स. आता आपल्याला माहिती आहे की 1 डिग्री जे आहे इट इज सेम ॲज 60 मिनिट्स आणि 60 मिनिट्स, मिनिट्सला डॅश इथून असते, आणि 1 मिनिट म्हणजे 60 सेकंड्स. मग आता इथे तुम्हाला काय सांगितलेलं आहे, 30 मिनिट्स. आता 60 मिनिटं म्हणजे 1 डिग्री, म्हणजे 30 मिनिट्स म्हणजे अर्धा डिग्री, म्हणजेच हे काय झालं, 75.5 डिग्रीज असा हा अँगल आहे. अर्धा 30 मिनिट्स म्हणजे 60 मिनिट म्हणजे 1 डिग्री असल्यामुळे 30 मिनिट्स म्हणजेच काय झालं, अर्धा डिग्री. अर्धा म्हणजे 0.5 ना, म्हणून 75.5 डिग्रीज. म्हणजेच कसं लिहिता येईल मला, 75/1/2 डिग्रीज. म्हणजेच किती झालं हे, 151.2 151/2 डिग्रीज. ओके. मग आता ह्याचं मला रॅडियन्समध्ये करायचं आहे, म्हणजेच मी काय करणार, 151/2 डिग्रीज इज इक्वल टू 151/2 इंटू पाय बाय 180 रॅडियन्स. झालं उत्तर. म्हणजे आता 151ला काय 2ने भाग जात नाही, मग हे तसंच ठेवायचं आपण, 151 पाय बाय 360 radians. So problems like this can be easily managed. ठीक आहे. आता इथे बघा हे 48 मिनिट्स आहेत. मग 48 मिनिट्स म्हणजे किती डिग्रीज हे आपण आधी काढून घ्यायचं. किती मिनिट्स होणार बघा, 1 मिनिट म्हणजे कसं होतंय बघा, 1 मिनिट म्हणजे 1/60 डिग्री, म्हणजे 48 मिनिट्स म्हणजे 48/60 डिग्रीज. बघा 48/60 डिग्री म्हणजेच किती झाले, 12 चौक 48, 12 पंची 60 म्हणजे 4/5. 4/5 म्हणजे 0.8 आणि हे पूर्ण 40 डिग्रीज आहेतच, म्हणजे हे एकूण डिग्रीजमध्ये काय लिहिणार मी, 40.8 डिग्रीज. मग त्याचं तुम्ही रॅडियन्समध्ये कन्वर्ट करा. हे 48 मिनिट्सचं काय करायचं हे मी तुम्हाला तिथे एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रॉब्लेम बघा, आता ते उलटं आहे. आता की कन्वर्ट द फॉलोइंग अँगल्स इन डिग्री, हे डिग्रीचं रॅडियन्समध्ये केलं, आता रॅडियन्सचं डिग्रीमध्ये करा.
पहिलाच बघा त्यातला 7 पाय बाय 12 रॅडियन्स. सो नाव रॅडियन्स टू डिग्रीज. रॅडियन्समध्ये मला दिलेलं आहे, आय वॉन्ट टू कन्व्हर्ट इट इन टू डिग्रीज. मग काय होईल बघा, पहिलं 7 पाय बाय 12 रॅडियन्स, 7 पाय बाय 12 रॅडियन्स म्हणजेच काय होणार, 7 पाय बाय 12 इंटू 180 अपॉन पाय डिग्रीज. रॅडियन्सचं डिग्रीजमध्ये करताना 180 अपॉन पायने मल्टिप्लाय करायचे आपल्याला. मग हे पाय आणि पाय कॅन्सल होतील. 12 15 180 आणि 15 7 105 म्हणून 105 डिग्रीज. सिम्पल. कळलं ना. आता इथे बघा हे 5 रॅडियन्स त्यांनी दिलं आहे. 5 रॅडियन्स तर मग ठीक आहे ना. आपल्याला फॉर्म्युला काय आहे, 5 रॅडियन्स आहे. आपला फॉर्म्युला काय डिग्रीजमध्ये करायचं आहे, म्हणजे 5ला मी पाय बाय 180ने मल्टिप्लाय करणार. सॉरी 180 अपॉन पायने. एक्स्ट्रीमली सॉरी, आय हॅव टू इरेज दिस. वी विल मल्टिप्लाय बाय व्हॉट, 180 अपॉन पाय. 180 अपॉन पाय डिग्रीज म्हणजेच काय झालं बघा, 180 गुणिले 5 900 झालं. 900 भागिले पाय डिग्रीज. पायची व्हॅल्यू तुम्ही टाकू शकता 3.14. यू नो अप्रोक्झायमेटली इट इज, पाय इज approximately equal to, it is not exactly equal to 3.14. So you can put it here and then calculate. So it will be 900 upon 3.14, whatever answer you get. See, it is 900 divided by 3.14 degrees. But this is approximate answer, not perfect answer. So you can use calculator if you want and you can see what happens. Okay, you can try that. 900 sorry, and divided by 3.14. This comes out to be 286.62. See, the answer will be 286.62 degrees, but this is approximate answer. So best way you keep as it is. 9 and you are not allowed to use calculators, right? So 900 upon pi is the answer. हे आता इथे माझ्याकडे समोर कम्प्युटर आहे and I can manage all these things. So I am calculating this, but you are not expected to do that. 900 upon pi degrees, this is the answer. ठीक आहे. त्याच्यानंतर आणखी एक करू आपण, त्यातला मायनसचा करूया एखादा. -5 पाय बाय 3 रॅडियन्स. बघा, -5 पाय बाय 3 रॅडियन्स त्याचं डिग्रीजमध्ये करायचं आहे. म्हणजेच मी काय करणार, -5 पाय बाय 3 जे आहे त्याला आपण कशाने गुणणार, 180 अपॉन पाय. सो दिस पाय गेट्स कॅन्सल्ड. हे 3 गुणिले 60 म्हणजे इथे 60 झाले आणि वजा 5 आणि 60 म्हणजे वजा 300. इथे डिग्रीज, वजा 300 डिग्रीज. सो आय होप यू अंडरस्टूड हाऊ टू कन्व्हर्ट डिग्रीज इंटू रॅडियन्स, हाऊ टू रेकग्नाइज दॅट 2 angles आर co-terminal angles, how to convert radians to degrees, then how to understand the quadrant in which the angle lies, etc., etc. All that practice is given to you in these problems. Okay, I hope you understood whatever is discussed in this lecture. We will continue in the next lecture. Thank you.